number of hole from particip 7.1, if n varies directly at m, complete the following table. Table is given. Here we find when m equal to 6.5, then n equal to how much? If n equal to 28, then m equal to how much? And if m equal to 1.25, then value of n. Here solution. N varies directly at m. N varies directly at m. Write it in symbolic form. N directly varies up. N is directly proportional to m. Therefore, n equal to k m. K is a constant. Equation number 1. Therefore, k equal to n upon m. Out of two pairs, when m equal to 3, then n equal to 12. Similarly, when m equal to 5, then n equal to 20. From these two pairs, take any one of the pair. Now, when m equal to 3, then n equal to 12. Therefore, k equal to 12 upon 3. Therefore, k equal to 4. K equal to 4 in equation number 1, we get and n equal to 4 m. N equal to 4 m, which is equation of variation. Equation of variation बनाऊँ टकाई चो. जाने उधर अपने ला क्या सगड़े किंती ठरवाई चास्ता. तो number one, when m equal to 6.5. Then n equal to how much? हा क्वेश्चन विचारलेला आहे. N equal to 4 into 6.5. Therefore, 4 ने multiply करा, 4 into 5 means 20, 20, 0. Remaining is 2. 4 into 6, 24, 24 plus 2 means 26, the decimal point, cancel out, n equal to 26. त्यानंतर second number बघा. When n equal to 28, then m equal to how much?
then m equal to 28, then m equal to how much हा क्वेश्चन विचारला आहे. मला इथे n ची किंमत, therefore n means 28, therefore m, therefore m equal to 28 divided by 4. Such a means 7. At the third number, the question is when m equal to 1.25, then n equal to how much? How question we are going to ask? So, the question is n equal to 4 into 1.25. Therefore, n equal to 4 into 5, 20, 0. Remaining is 2. 4 into 2 means 8, 8 plus 2 means 10. Remaining is 1. 4 into 1 means 4, 4 plus 1 means 5. And decimal point is here. Therefore, n equal to 5. त्यानंतर तू टेबल हा कंप्लीट करायचा आहे. देअरफोर पुन्हा टेबल ड्रा करून टाकायचं. एम एन 3, 12, 5, 20, 6.5. किती मिळालं होतो? 6.5 means 26 makes here 28. Then m equal to 7. Then 1.25. Then n equal to 5. हे त्याचे आंसर काय? तर अशा प्रमाणे त्याचे आंसर काढायचा. त्यानंतरचा जो एक्झाम्पल आहे, एक्झाम्पल नंबर 5, बघा इथे काय दिलेलं आहे. एक्झाम्पल नंबर 5 मध्ये वाय हॅर इज डायरेक्टली ऍज स्क्वेअर रूट ऑफ एक्स when x equal to 16. Y equal to 24. Find the constant of variation and equation of variation. Find the constant of variation and equation of variation. तर दोन गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत. कसं काढता येईल त्याचा विचार करायचा आहे. जे वर्ड मध्ये दिलेलं आहे वाय व्हेरीज डायरेक्टली एच स्क्वेअर रूट
of x. तो सॉल्यूशन मध्ये हे जे दिलेला आहे वर्ड मध्ये ते पहिल्यांदा लिहून घ्यायचं y varies directly as square root of x ते इतपर्यंत लिहून घ्यायचं आहे y varies directly at square root of x. Write it symbolically, therefore y is directly proportional to root of x. Therefore y equal to k into root of x. K is a constant. Equation number 1. Therefore k equal to y upon root of x. Now when x equal to 16, then y equal to 24. Now when x equal to 16, then y equal to 24. Therefore k equal to value of y is 24 and value of x is root 16 ahe. Therefore k equal to 24 and root of 16 is 4. Therefore k equal to 6. Put in equation number 1 we get काय मिळणार आहे आपल्याला या इक्वेशन वर मध्ये ठेवा y equal to 6 root of x which is equation of variation. Answer आपण लिहून घेऊ. नंबर 1 काय विचारलं होतं, फाइंड द कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन. कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन म्हणजेच के ची व्हॅल्यू इज किती निघाला आहे 6. सेकंड इक्वेशन ऑफ व्हेरिएशन इज कोणताही y इक्वल टू 6 रूट ऑफ x. तर याप्रमाणे आंसर फार सोपा आहे. त्यानंतर इनव्हर्स व्हेरिएशन मधलं आपण घेतलं होतं, मीन्स प्रॅक्टिस सेट 7.2. यामधलं पहिलं जे एक्झाम्पल आहे बघा, द इन्फॉर्मेशन अबाउट नंबर ऑफ वर्कर्स अँड नंबर ऑफ डेज. बघा एक्झाम्पल नंबर 1, द इन्फॉर्मेशन about number of
and number of days. And number of days. To complete a work is given in the following table. Following table मध्ये दिलेला आहे काय नंबर ऑफ वर्क आणि नंबर ऑफ डेज टू कंप्लीट अ वर्क कंप्लीट द टेबल म्हणजे टेबल कंप्लीट करायचा आपल्याला नंबर ऑफ वर्कर्स आणि डेज दिलेले आहेत बघा 36 त्यानंतर आहे 29 तिथे 12 दिलेला आहे नंबर ऑफ वर्कर्स काढायचा आहे नंबर ऑफ वर्कर्स दिलेले आहे डेज काढायचे आहे अगेन डेज नंबर ऑफ वर्कर्स काढायचे आहे तर एखादं काम करायचं असेल तर वर्कर जास्त असतील तर डेज कमी लागणार वर्कर कमी असतील तर आपल्याला डेज जास्त लागतील याचा अर्थ काय आहे की यांच्यामध्ये जो व्हेरिएशन आहे तो आहे इनवर्स व्हेरिएशन लेट एक्स बी द नंबर ऑफ वर्कर्स एंड वाई बी द नंबर ऑफ डेज टू कंप्लीट अ वर्क इनवर्स व्हेरिएशन बिटवीन नंबर ऑफ वर्कर्स एंड नंबर ऑफ डेज देयर इज इनवर्स व्हेरिएशन बिटवीन नंबर ऑफ वर्कर्स Number of days to complete a work. म्हणजे एखादा काम करायचा असेल तर ते काम करण्यासाठी नंबर ऑफ वर्कर्स आणि नंबर ऑफ डेज यामध्ये ऑलवेज इनवर्स व्हेरिएशन असतो Therefore, x varies inversely as y.
therefore x is inversely proportional to y. K upon y. K is constant. Therefore, k equal to x into y. आता इथे दोन दोन पेयर्स दिलेले आहेत म्हणजे ऑलरेडी गिवन आहेत त्या. व्हेन नंबर ऑफ वर्कर्स इज 30 देन डेज आर 6 अँड व्हेन नंबर ऑफ वर्कर्स 20 देन डेज आर 9. तर या दोन पेयर पैकी कोणते घ्या? When x, x means number of worker, 30, then y equal to 6, therefore k equal to 30 into 6. याचा गुणाकार केलेच पाहिजे असं जरुरी नाहीये किंवा करता येत. Therefore, k equal to 6 into 3, meaning 180. Therefore, put in a equation number 1. We get final x equal to 180 divided by y. Therefore, x into y equal to 180, which is equation of variation. इक्वेशन ऑफ व्हेरिएशन तयार केलं आपण. त्यानंतर आपण क्वेश्चन कडे जायचं. व्हेन वाय इक्वल टू 12 व्हेन वाय इक्वल टू 12 देन एक्स इक्वल टू हाऊ मच हा पहिला क्वेश्चन विचारला गेलेला आहे. x into 3 equal to 180. आता हम 180 कसा मिळाला आपल्याला माहितच आहे, 30 into 6. therefore x equal to 30 into 6 divided by 3. इथे 1, इथे 2. Therefore, x equal to 30 upon 2 means 15. हे पहिला आंसर झालेला आहे. क्वेश्चन नंबर सेकंड विचारला गेला आहे. When x equal to 10, then y equal to how much? क्वेश्चन विचारला गेला आहे. मीन्स 10 इंटू 1 इक्वल टू 180. देअरफोर वाय इक्वल टू 180 डिवाइड बाय 10. 0 गेट कॅन्सल. वाय इक्वल टू 18. दुसऱ्या क्वेश्चनचे आन्सर. क्वेश्चन नंबर थर्ड बघा काय दिलेलं आहे. हे ना वाय इक्वल टू 36 देन एक्स इक्वल टू हाऊ मच हा क्वेश्चन विचारला गेलेला आहे.
काय समोर कसं लिहिता येईल x into 36 equal to 180 therefore x equal to 180 means 30 into 6 divided by 36 भाग जातो 6 1 6 6 6 36 6 therefore x equal to 30 upon 6 means 5 पुन्हा आपल्याला टेबल ग्रांट करायचा आहे नंबर ऑफ वर्कर्स and days आता बरं आता कंप्लीट करू आपण थर्टी सिक्स सेकंड नंबर आहे ट्वेंटी नाईन थर्ड नंबर ट्वेल्व दिलं होतं किंमत आणि ती लिहायची आपल्याला इथे टेन दिलं होतं हे तरी एटीन निघालं इथे थर्टी सिक्स इथे फाईव्ह आणि इथलं जे होतं किती होतं ते 30 into 6 divided by 12 म्हणजे 15 तर याप्रमाणे टेबल कंप्लीट करायचं आहे त्यानंतर एक्झाम्पल नंबर टू मधलं बघतो केवळ फर्स्ट घेतो आहे किंवा तिथला नंबर फोर घेता येईल एग्जाम्पल एक्स डायरेक्टली प्रपोर्शनल टू वन अपॉन रूट ऑफ वाय इफ एक्स इक्वल टू फिफ्टी वाय इक्वल टू नाईन फाइंड द कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन constant of variation and equation of variation ये दोन काढायचे आहेत x is inversely proportional to root of y therefore x equal to k upon root of y k is constant therefore x into root of y equal to k याला आपण इक्वेशन नंबर वन देऊ व्हेन एक्स इक्वल टू फिफ्टीन देन वाय इक्वल टू नाईन देअरफोर के इक्वल टू एक्स ची व्हॅल्यू आहे फिफ्टीन इंटू रूट ऑफ वाय मीन्स रूट ऑफ नाईन के इक्वल टू 15 into 3, root of 9 means 3, k equal to 45. Put k equal to 45 in
equation number 1 we get बराबर है किम्मत x into root of y equal to 45 which is equation of variation. Equation of variation. Answer number 1. Constant of variation is 45. Second, equation of variation is x into root of y equal to 45. तर या एग्जांपल च्या आधारे या क्वेश्चन नंबर 2 मधील रिमेनिंग 3 प्रॉब्लेम्स तुम्हाला इजीली सॉल्व करता येतील. तो ऍज अ होमवर्क आहे तुम्हाला ते सॉल्व करणे आहे.